तुमच्या घरी पण असं होतं का की लहान मुलं भाजी चपाती खायचं म्हणलं की तोंड वाकडं करतात किंवा पळून जातात? तर असं जर टेन्शन असेल ना, तर आज मी तुम्हाला इतकी छान मस्त ट्रिक दाखवणार आहे नाश्त्याची. जो नाश्ता खाऊन आणि जो नाश्ता बनवून तुम्ही लहान मुलांना टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या हलक्या-फुलक्या भुक्यासाठी हा प्रोटीननी भरपूर आणि भाजी चपाती नाही खाल्ली तरी तुम्हाला टेन्शन अजिबात वाटणार नाही. इतका छान हेल्दी प्रोटीननी भरपूर असा हा नाश्ता आज मी तुम्हाला दाखवणार आहे, स्पेशल फक्त लहान मुलासाठी. तसं आपण सगळे खाऊ शकतो. ह्या नाश्त्याला इतका छान हेल्दी आहे. तर बघू शकता मस्तपैकी असा हा मी नाश्ता बनवलेला आहे गव्हाच्या पिठापासून. तर बघून घेऊया आपण ह्याला लागणारं साहित्य, बनवायची कृती. तर बघा, आता ह्याला नाश्त्याला काय काय लागणार आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ. आता लहान मुलं चपात्या खायचा कंटाळा करतात, तर मेन वस्तू साहित्य म्हणजे हे गव्हाचं पीठ. ज्या चपात्या नाही खात तेच गव्हाचं पीठ आपण वापरणार. ठीक आहे, आता गव्हाचं पीठ झालं. आता इकडे दुसरी ट्रिक. सगळ्या भाज्या, लहान मुलं तोंड वाकडं करतात का? पालक नको, मेथी नको, शिमला मिरची नको, सगळ्या भाज्या ज्या त्यांना आवडत नाही आवर्जून त्या टाका. ज्या खूप प्रोटीननी भरपूर असतात, हेल्दी असतात, पण मुलं मात्र कंटाळा करतात. अशा भाज्या सगळ्या बारीक चॉपिंग करून घ्या. हे बघा, सगळ्या भाज्या मी इथं कटिंग करून घेतलेल्या आहेत. मस्तपैकी सगळ्या भाज्या टाका. झाली का नाही ही दुसरी एक ट्रिक, म्हणजे गव्हाचं पीठ पण झालं आणि भरपूर साऱ्या भाज्या पण झाल्या, म्हणजे लहान मुलाला कळणारच नाही. तर ह्या भाज्या अशा बारीक चिरून घ्यायच्या. आता आपण नाश्त्याची तयारी करूया. ते एका भांड्यामध्ये किंवा टोपामध्ये, बाउलमध्ये हे 1 वाटी गव्हाचं पीठ जे आहे ते टाकून घेऊया. आता 1 वाटी गव्हाचं पीठ मी हे सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि ह्या ज्या भाज्या मी बारीक चिरून घेतल्यात ना, ह्याच्यामध्ये मी शिमला मिरची, पत्ताकोबी, गाजर, कांदा, टमाटर, कोथिंबीर, थोडीशी पालक, हे सगळं टाकायचं. म्हणजे कोथिंबीर मी नंतर टाकते, पण तुम्ही याच्यामध्ये पण टाकू शकता. पालक, मेथीसुद्धा अशी बारीक चिरून टाकू शकता. आता ही कोथिंबीर मी जरा वरून टाकते. बाकी सगळ्या भाज्या एकदम बारीक बारीक चिरून घ्यायच्या मस्त. आता हे सगळ्या भाज्या टाकल्यात. आता काय करायचं, याच्यामध्ये 1 चमचा असं बेसन पीठ टाकायचं. तुम्ही बेसन पिठाच्या ऐवजी ना इथं रवासुद्धा टाकू शकता, 1-1.5 चमचा. तर मी इकडे बेसन पीठ टाकलं. मस्त छान स्वाद येतो नाश्त्याला याने. तर इकडे मी बेसन पीठ टाकले. तिखट लहान मुलं जर कमी खात असतील तर थोडीशी 1-2 मिरच्या इथं बारीक कट करून टाकू शकता, किंवा असं लाल मिरचीचं कूट अगदी चिमूटभर टाकू शकता, फक्त थोडासा नॉर्मल स्पायसीपणा येण्यासाठी. त्यानंतर इकडे आपण टाकणार आहोत थोडेसे तीळ. मी इकडे तीळ टाकले, अगदी थोडा नाश्ता सुंदर दिसतो. त्यानं ह्याच्याऐवजी तुम्ही जिरे टाकू शकता. थोडासा गरम मसाला, थोडीशी चिमूटभर हळद, सगळं साहित्य अगदी थोडं थोडं टाका. थोडीशी चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ टाकायचं, थोडा धना पावडर टाकायचं. म्हणजे एकदम प्रॉपर हा नाश्ता भाजी चपातीसारखाच होणार आहे. सगळे मसाले वगैरे टाकतो, भाज्या टाकल्यात आणि गव्हाचं पीठ टाकले. आता सगळं साहित्य टाकून झालं. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे गव्हाच्या पिठामध्ये ह्या सगळ्या भाज्या, मसाले एकजीव करून घ्यायचं. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे गव्हाचं पीठ म्हणजे हे थोडंसं चिकट असतं, त्यामुळं जसं जसं पाण्याची आवश्यकता लागेल तसं तसं पाणी टाका आणि असं घट्ट बॅटर भाज्यासारखं बनवा. अजिबात पातळ नको, म्हणजे बेसनाच्या पोळीसारखं असं पीठ नाही मिक्स करायचं. हे अशी थिकनेस पाहिजे. हे बघा, तुम्ही पाहू शकता ना, अगदी असा टेक्स्चर बनवा. अजिबात पातळ नको आहे, थिकनेस पाहिजे याच्यामध्ये, म्हणजे दाटसरपणा पाहिजे. बस याला थोडा वेळ असं ठेवून द्यायचं, म्हणजे चांगलं सेट होतं आणि जरासं सैल होतं पीठ. हे बघा मस्त झालं का ना सेट. आता पॅन तापत ठेवायचा. तेल, तूप, बटर तुम्ही त्याला लावून ठेवायचं. तव्याला चांगला तापून घ्यायचा. ह्याला 5 मिनटं ह्या पिठाला सेट ठेवायचं आणि मग नंतर नाश्ता करायला घ्यायचा. ह्या असं मोठा जर पॅन असेल ना, ह्याच्यावर असे तुम्ही भरपूर सारे छोटे छोटे लहान मोठे करू शकता. तर मी सुरुवातीला जरा 3च इथं सेट करते आणि छोटेच करा शक्यतो, कारण छोटे खायला पण मस्त वाटतात आणि दिसायलाही छान वाटतात. असे छोटे छोटे बॅटर घ्यायचं, अलगद उचलायचं, मिक्स करवायचं आणि मग असं सेट करायचं. बस, आणि स्लो गॅस ठेवायचा आणि अजिबात 1-2 मिनटं लक्ष देऊ नका. स्लो गॅसवर याला असं थोडंसं पचू द्या. खालची साईड जोपर्यंत कडक होत नाही ना तोपर्यंत अजिबात घाई करू नका, पलटी करायची. थोडा वेळ तरी द्या. हे बघा, जरा कॅमेरा सेट करून घेते. बस, आता याला असं थोडा वेळ द्यायचं. जास्तीत जास्त सुरुवातीचे 1 मिनटं तरी याला द्या.
स्लो गॅसवर आणि मगच पलटी करा. ते पण अगोदर चेक करायचं चमच्याच्या साहाय्याने की खालची साईड ही कडक झाली का नाही. आता मी ह्या साईडून जरा कॅमेरा सेट केला आहे तर जरा नीट व्यवस्थित दिसत असेल. तर हे बघा, हे असं याला थोडा वेळ ठेवायचं, लगेच पलटी नाही करायची. चमचा घ्यायचा आपला छोटा पोह्याचा, त्याने जरा चेक करायचं सुरुवातीला. मी जरा चेक करून बघते. पोळी असो, डोसा असो, काही असो, अगोदर पहिलं कडेकडेनीच चेक करायचं आणि मगच पलटी करायचं. काय होतं याने आपल्याला अंदाजा येतो की खालची साईड कडक झाली, म्हणजे नट तुटतं हे पलटी करू शकतो आपण. हे बघा कशा कडा याच्या सुटल्यात ना, म्हणजे कडक झाली खालची साईड. स्लोच गॅस ठेवायचा, अजिबात फास्ट नका ठेवू, नाही तर करपला जाऊ शकतो नाश्ता. बस आता ह्या कडा सुटल्यात म्हणजे ही खालची साईड व्यवस्थित झाली भाजून. पलटी करून घेते आता मी. हे असं हलक्या हाताने, एकदम नाजूक असं हलक्या हाताने याला उचलून असं पलटी करायचं. बस बघा अजिबात तुटला नाही, काय नाही, कसं मस्त व्यवस्थित भाजलं आहे बघा. हे असं सगळे आता हे पलटी करून घ्यायचे आणि पुन्हा एकदा द्यायचे 1 मिनटं 2 मिनटं छानपैकी. हे जोपर्यंत कडक होत नाही ना तोपर्यंत ह्याला असं भाजत ठेवायचं. अगदी स्लो गॅसवर. ह्या नाश्त्याला तुम्ही पाहू शकता अजिबात तेल वगैरे काहीच नाही आहे, अगदी कमी तेलामध्ये इतका छान नाश्ता हा तयार होतो. तर याला असंच थोडा वेळ ठेवायचा, थोडा कडकपणा याच्यामध्ये परत चेक करायचा की हां हे बघा हे असे सुटले ना, मग पलटी करायचा. आता ह्याला मी पलटी करून घेते. एकदा हे दोन्ही साईड जरा खालून वरून चांगली कडक झाली की मग टेन्शन नाही राहत तुटायचं. मग तुम्ही हाय फ्लेम थोडीशी वाढवली तरी हरकत नाही, पण सुरुवातीला शक्यतो स्लोच गॅस ठेवायचा आणि थोडा वेळ द्यायचा. बस एवढीच काळजी घ्यायची. आणि हे बघू शकता तुम्ही आपला हा नाश्ता किती छान सुंदर असा गोल्डन ब्राऊन रंग चढायला लागलेला आहे. आणि असं जरा प्रेस करायचं म्हणजे चारी बाजूनी शेकला जातो नाश्ता. खूप छान नाश्ता आहे, खूप सोपा आहे, काहीही टेन्शन नाही. हे असं शेकायचं. तूप बटर जे पण तुम्हाला आवडेल ते तुम्ही याला तव्याला लावू शकता. आणि जास्त तेल नाही काय नाही. बघा एकदम छान नाश्ता झालेला आहे आणि आता चांगला भाजलेला आहे. काढून घेऊया. हे बघा झालं का नाही, एकदम परफेक्ट मस्त सुंदर असा नाश्ता आपला हा तयार झाला आहे. सगळे काढून घेऊया. टिश्यू पेपरवर मी काढून घेते एका साईडला. हे बघा मस्त झाला आहे एकदम छानपैकी. हा सुद्धा आता थोडासा भाजून मग घेते. जर तुम्हाला वाटलं की थोडासा कच्चा आहे तर थोडा अजून वेळ शेकू शकता, तसं काही हरकत नाही, फक्त कडक होऊन द्या. आता मी 2-3 अजून करून घेते. हे बघा हे दुसरेसुद्धा केलेले आहेत 3 आणि हे सुद्धा चांगले भाजलेले आहेत. आता याला चांगलं खरपूस भाजून घेते आणि गरमागरम प्लेटवर आपण याला सर्व करूया. हे झालेले आहेत बघा. हे शेवटचे तव्यावरचे गरमागरम काढते म्हणूनच मी ते चमच्याने टाकते, कारण ते तव्यावरून मी जस्ट उतरते. हे बघा हे असे गरमागरम आपला हा गव्हाचा पिठाचा नाश्ता किती सुंदर दिसतोय बघा, किती छान वाटते तो बघायलाच. लहान लहान छोटे छोटे गोल गोल असे मस्त छोटे छोटे नाश्ता तयार झालेला आहे. म्हणजे पाहता क्षणी लहान मुलांना एकदम म्हणजे आवडीने उचलून खातील इतका चांगला दिसतोय बघा. आणि ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना टेन्शन गेलं. भाजी चपाती नको बोलले ना तरी हरकत नाही, हट्ट करू नका, हा नाश्ता करून द्या म्हणजे तुम्हाला समाधान की भाजी चपाती खाल्ली. हे बघा किती मस्त आहे. कारण वरवर तीळ आलेत बघा असे. आणि हे गव्हाचं पीठ आहे. विशेष म्हणजे याच्यात आपण गव्हाचं पीठ टाकलं आहे, भरपूर साऱ्या भाज्या टाकल्यात. हे पूर्णपणे हेल्दी नाश्ता आहे. नक्की करून बघा. जर तुमचे लहान मुलं चपाती भाजी करायचं खायचं म्हणलं की कंटाळा करतात, अशा वेळेस तरी हा नाश्ता तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. हे बघा किती छान आहे. गव्हाचं पीठ म्हणजे चपातीचं प्रोटीन आणि आतमध्ये सगळ्या भाज्या म्हणजे भाज्याचं सुद्धा पौष्टिक तत्व आपल्याला भेटतं. हे सगळ्या भाज्या आतमध्ये सेट झालेल्या आहेत आणि असे गरमागरम टिफिनला करून द्यायचे 2-4, बस टेन्शनच नाही भाजी चपाती खायचं. हे बघा केचपसोबत तुम्ही देऊ शकता, खोबऱ्याची छोटीशी चटणी करू शकता किंवा केचप मेयोनीज असते लहान मुलाला आवडती तीसुद्धा तुम्ही देऊ शकता. हा नाश्ता तर स्पेशली लहान मुलांसाठीच विशेष करून खूप चांगला आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि मला खात्री बघा खूप भरभरून टिफिन असं आवडीने खातील आणि मग तुम्हाला नेहमी नेहमी करायचं वाटेल. हा इतका चांगला नाश्ता आहे. तर मी बघा आता एक बाईट्स घेते म्हणजे एक घास घेते
आणि इतका छान वाटतो ना, नरम सॉफ्ट मेल्टी नाश्ता आहे. म्हणजे भाज्याचा अप्रतिम स्वाद लागतो. दुसरी गोष्ट गव्हाच्या पिठाचा, बेसन पिठाचा जो फ्लेवर आहे, म्हणजे अक्षरशः असं वाटतं आपल्याला की आपण भाजी चपाती खातोय. खूप छान वाटतो नाश्ता, तुम्ही करून बघा. आणि हे बघा, हे वरून इतका नरम सॉफ्ट आहे ना, आतून भाज्याचा क्रंचीपणा एकदम मस्त वाटतो. गरमागरम चहासोबतसुद्धा तुम्ही याला नाश्ता म्हणून सकाळी खाऊ शकता. फक्त भाज्या बारीक चॉपर वगैरे असं तुमच्याकडे तर म्हणजे चॉपिंग करायचं, त्याच्यामध्ये भाज्या बारीक चिरून ठेवल्या की फक्त गव्हाच्या पिठात मिक्स करून हा नाश्ता तयार होतो. चला, भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.